महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा। नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल। कोल्हापुरात एकाच दिवशी 14 कोरोनाग्रस्त रुग्ण, प्रशासन हादरलं। कोल्हापूर जिल्ह्यात आजची कोरोनाग्रस्तांची वाढलेली संख्या पाहता प्रशासन त्रस्त झालं आहे। कोल्हापूरकरांची चिंता वाढली आहे। आज सकाळी 11 वाजता 6 जणांचे पॉझिटिव्ह रिपोर्ट आले, त्यामध्ये 38, 25, 63 वर्षाच्या 3 महिला, 1 10 वर्षाची लहान मुलगी, 38 वर्षाचा पुरुष व 16 वर्षाचा मुलग्याचा समावेश आहे। त्यामुळे जिल्ह्याची संख्या 85 पार करून गेली आहे। कोल्हापुरात प्रथमच एकाच दिवशी 14 जणांचे स्वॅब अहवाल पॉझिटिव्ह आल्याने कोल्हापूर जिल्हा प्रशासन ताकदीने कामाला लागले आहे। आज सोमवार सकाळी 5 जणांचे कोरोना पॉझिटिव्ह रिपोर्ट आले। 2 आजरा येथील, 2 राधानगरी येथील व 1 सीपीआर मध्ये घेतलेला स्वॅबचा अहवाल आहे। हे सर्व मुंबईहून आलेले प्रवासी आहेत। त्यानंतर परत दुपारी 33 वर्ष पुरुष व 30 वर्षीय महिला यांचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले, तर मुलीचा अहवाल निगेटिव्ह आहे। महासावडे, पनुंबरे, शाहूवाडी पती पत्नी व 1 मूल हे कुटुंब 13 मे रोजी मुंबईहून आलं होतं, तर राजारामपूर येथे राहणारी तरुणी ही कराडहून कोल्हापूरला आली होती, त्यांचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला आहे। आरोग्य विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय, झेडपी, मनपा, पोलीस खाते रात्री वेळपर्यंत काम करत असल्याने ताण वाढला आहे। जास्तीत जास्त स्वॅबच्या तपासण्या होतील तितके कोरोनाग्रस्तांची संख्या वाढण्याची शक्यता आहे। महानकर न्यूज साठी कोल्हापूरहून कॅमेरामन शकील शेख सह बरकतभाई पन्हाळकर।